हाय फ्रेंड्स, सोनालीज होममेकर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। तर आज मी तुमच्यासाठी झटपट असे कैरीचे आंबट गोड लोणचे इथे ही रेसिपी घेऊन आली आहे। आणि बघा कलर पण किती सुंदर आला आहे आणि दिसत पण खूप छान आहे। 15 दिवस टिकते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा। इथे मी एक कैरी घेतली आहे आणि ती अशी साक बांधलेली घ्यायची, म्हणजे आतमध्ये पूर्णपणे अशी त्याची कोय जी असते ती हलते। हे बघा वाचती तुम्हाला कळणार नाही, पण अशीच घ्यायची साक बांधलेली कैरी। आणि आपण इथं झटपट असं आंबट गोड असं लोणचं करत आहोत एका ट्रिक सोबत, आणि एक खास अशी वस्तू वापरून, म्हणजे अशी टिप्स वापरून आपण इथं ही कैरीचं लोणचं करत आहोत झटपट, किंवा इन्स्टंट म्हटलं तरी चालेल। तर मी ही कैरी घरच्या झाडाची कैरी आहे ही, आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे। आता तिला आपण कट करून घेणार आहोत छोट्या छोट्या पीसेसमध्ये। हे बघा, बघा अशा पद्धतीची निघालेली आहे जराशी ती। तर आता आपण अशा पीसेसमध्ये कट करून घेऊयात। म्हणजे सुरी एवढी धारदार नसल्यामुळे थोडीशी घसरतीये, तर तुम्ही धारदार सुरीने कट करा, म्हणजे कैरी व्यवस्थित कट होईल। तुम्ही माझी थोडीशी पिवळसर कैरी निघाली, तुम्ही पांढरी शुभ्र घेतली तरी चालेल। तर हे बघा अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे आता सगळी कैरी आपली। तर मी इथे एक कैरी अशा पद्धतीने कट करून घेतली आहे। इथे मी गॅसवर जाडसर कढई घेऊन त्यामध्ये 2 पळी तेल टाकले आहे, आणि ते तेल छान असे गरम करून घ्यायचे। आणि ते गरम झालेले आहे। आता मी गॅस बंद करून घेते आणि याला कोमट करून घ्यायचे हे तेल। आपलं तेल कोमट होतंय तोपर्यंत आपण जे लोणच्यासाठी साहित्य लागतं ते बघून घेऊयात। मी इथे काही मसाले काढले आहेत। इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्या अशा पद्धतीने कट करून घेतल्या आहेत छोट्या तुकड्यांमध्ये। इथं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट, आणि ही धने पावडर आहे 1 छोटा चमचा, ही 1 मोठा चमचा, आणि इथं घरगुती लाल तिखट आहे, हे जे दिसत आहे ते घरगुती लाल तिखट आहे, हे मी 1 छोटा चमचाच घेतला आहे। आणि इथं 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून मी इथे गूळ घेतलेला आहे। आपण इथे इन्स्टंट किंवा झटपट असं कैरीचं आंबट गोड लोणचं करत आहोत। आता आपलं इथं तेल कोमट झालं आहे, त्यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आणि तो व्यवस्थित असा या कोमट तेलामध्ये विरघळून घ्यायचा आहे। हीच ती सोपी ट्रिक किंवा टिप्स म्हणू शकता। हे यामध्ये पूर्णपणे हा गूळ वितळून घ्यायचा, ह्या कोमट तेलामध्ये वितळतो तो, आणि एकजीव करून घ्यायचा गूळ आणि तेल, अशा हलवत हलवत घ्यायचं। हे बघा अशा पद्धतीने पटकन होतं, खूप सोपी प्रोसेस आहे। लोणच्याच्या तुम्ही खूप सगळ्या रेसिपी आणि खूप सगळ्या पद्धती बघितल्या असतील, पण ही पद्धत एकदम नवीन आहे। माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, खूप चांगलं आणि 15 दिवस टिकतं हे इन्स्टंट लोणचं। मी खूप वेळा ट्राय केलं आहे, तेव्हा तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करत आहे। अशा पद्धतीने हलवत राहायचं, म्हणजे ते एकजीव होतं तेल आणि गूळ। आता तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही कारण गूळ आणि तेल मिक्स झालेला आहे आणि एकजीव झालेला आहे, तो अशा पद्धतीने झाला आहे, तुम्ही बघू शकता। तर अशाच पद्धतीने करून घ्यायचे गूळ आणि तेल मिक्स। मी हे गूळ आणि तेलाचे मिश्रण काढून घेतले आहे एका वाटीमध्ये, आणि आता त्याच कढईमध्ये आपण थोडेसे तेल टाकून घेऊयात फोडणीसाठी। आता ही गुळाची कढई आहे, आपण जे अगोदर गूळ मिक्स केला होता त्याची, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे दिसत आहे। तेल गरम झाले, त्यामध्ये 1 चमचा मोहरी छान अशी तडतडून घ्यायची, मोहरी जरा जास्तच टाकायची। आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये लसूण लालसर रंगावर घ्यायचा, थोडासा ब्राऊन, जास्त पण नाही जाळायचा, थोडासा। आणि आता याला गॅस बंद करून घेऊयात आपण, थोडंसं हलवून घ्यायचं आधी। गॅस मी बंद केलेला आहे आणि याला थोडंसं कोमट करून घेऊन मग यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत। गॅस बंद केल्यावर त्यामध्ये थोडंसं हिंगाने आपल्या लोणच्याची टेस्ट फार छान येते। आता त्यामध्ये जे आपण हे मसाले घेतले होते ते सगळे टाकून घ्यायचे, आणि ते जळणार नाही त्याची काळजी घ्यायची। आता इथे यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात, आणि मग आपली फोडणी टाकायची आहे।
हे सगळे टाकून घेते. खूप सुंदर आणि खूप टेस्टी असं इन्स्टंट आंबट गोड असं आपलं लोणचं इथे तयार होतं. याला एकदा अगोदर मिक्स करून घेऊयात. तुम्हाला माझ्या पद्धतीची ही रेसिपी म्हणजे झटपट असे हे लोणचे नक्कीच आवडेल. तेव्हा नक्की ट्राय करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्यवस्थित मिक्स झाले आहे आणि आता आपण गुळाचे आणि तेलाचे मिश्रण केले होते ते टाकून घेतोय. मिक्स करून घ्यायचे. ते यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि चव तर अप्रतिम लागते. हे लोणचं 15 दिवस टिकते आणि खायला अप्रतिम लागते आणि जशी आहे तशीच राहते. याचा कलर सुद्धा चेंज होत नाही. जी कैरीची फोड आत्ता दिसत आहे तुम्हाला हिरवी आणि एकदम कडक अशी, तशीच 15 दिवस राहते. खूप दिवस, 15 दिवसापेक्षा पण जास्त राहते. अशा पद्धतीचे हे लोणचं आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा. वाव, मस्तच खूप छान कलर आला आहे आपल्या लोणच्याचा आणि एकदम भारी असं दिसत आहे. बघा किती छान झालं आहे. आवडली का तुम्हाला माझी ही रेसिपी तर आपल्या सोनालीज होममेकर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली इन्स्टंट कैरीची आंबट गोड लोणचे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.